मस्त झणझणीत अशी सुकट आणि वांग्याची भाजी। हाय, वेलकम टू श्रावणीज होममेड केक अँड कुकिंग। आज आपण पाहणार आहे सुकट आणि वांग्याची सुक्की भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे 6 वांगी घेतली आहेत, स्वच्छ धुवून त्याचे काटे आहेत ते काढून घेतले आहेत। सुकट घेतले आहे, साफ करून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची। 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत, 1 मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे, लसूण अद्रक ठेचून घेतलेला आहे, कोकम घेतले आहेत 4। मसाल्यामध्ये मी इथे मोठा 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, लाल तिखट मी 1 चमचा घेतला आहे, हळद 1/2 चमचा घेतली आहे, मीठ चवीनुसार, जिरा पावडर 1/2 चमचा घेतली आहे, धनिया पावडर 1 चमचा घेतली आहे। इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे। आपण याच्यामध्ये आता 2-3 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे। तेल गरम झालं की आपण कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये चांगला। कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे। आपण आता याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहे। लसूण पण थोडा परतून घ्यायचा आहे। आपण आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे। छान असं मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये। आपण आता मसाले घालून घ्यायचे आहेत। छान असं मिक्स करून आपण आता तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे। तेल आता मसाल्याला सुटलेलं आहे। आपण आता याच्यामध्ये कोकम घालायचं आहे। इथे मी वांगी चिरून घेतली आहेत। वांगी चिरल्यानंतर लगेच पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे त्याचा कलर आहे तो बदलत नाही। आणि शक्यतो कोवळी वांगीच घ्यायची, जर जून वांगी घेतली तर त्याच्यामध्ये खूप बिया असतात। छान अशी परतून घ्यायची तर मसाल्यामध्ये वांगी। याच्यानंतर आपण सुकट आहे ती मी पाण्यामधून पिळून काढलेली आहे। सुकट पण आपण छान अशी वांग्यामध्ये मिक्स करून घ्यायची। मस्त झणझणीत अशी भाजी होते आणि अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे। तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते। आपण याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, मी इथे फक्त 2 चमचे पाणी घालत आहे। एवढ्या पाण्यामध्येच आपली वांगे आणि सुकट आहे ती छान अशी शिजली जाते। आपण आता गॅसची फ्लेम आहे ती कमी करून झाकण ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी। दहा मिनटानंतर आपण एकदा परतून घ्यायचे आहे। आपली वांगी आहेत ती छान अशी शिजत आलेली आहेत। आपण आणि एकदा 10 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे। आपली भाजी इथे आता तयार झालेली आहे। खूप छान आणि मस्त अशी भाजी लागते। आपण भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी खाऊ शकतो। झणझणीत अशी आपली सुकट आणि वांग्याची सुक्की भाजी तयार झाली आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा। आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा।